तर मी असे एक कापड घेतलेलं आहे आणि त्या कापडावर अशी लाइनिंग करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी फॉर्म सीट टाकलेला आहे, जो नरम फॉर्म सीट, आणि मेजरमेंट तुम्हाला दिसत आहे वरती मी मेजरमेंट दिलेलं आहे। तर हे बघा माझं मेजरमेंट, पूर्ण या कापडाचं मेजरमेंट। तुम्ही कोणत्याही रंगाचं कापड घेऊ शकता। तर मी अशी लाइनिंग करून घेतलेली आहे आणि मध्ये फॉर्म सीट घेतलेला आहे आणि आपल्याला अशी चेन घ्यायची आहे। तर चेन जी तुमच्याकडे वेस्ट असेल की दुसरी कोणतीही तुम्ही वापरू शकता। तर मी अशी ही उलटी ठेवलेली आहे। उलटी ठेवल्यानंतर त्याला मी शिलाई मारत आहे। तर हे बघा आपली अशी शिलाई मारून झालेली आहे आणि मी हा दुसरा भाग काढून घेतलेला आहे आणि याला दाब शिलाई द्यायची आहे। तर जी चेनीचा जो भाग आहे त्याला व्यवस्थित असं धरून आणि तिथे आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे। तर हे बघा अशा पद्धतीने ही दाब शिलाई दिली जाते। तर हे बघा माझी अशी ही दाब शिलाई झालेली आहे। त्याच पद्धतीने ही चेन मी दुसऱ्या साईडने अशी उलटी ठेवून घेणार आहे आणि उलटे ठेवल्यानंतर इथे मी शिलाई मारून याला सरळ देऊन मग दाब शिलाई देणार आहे। तर हे बघा अशी मी ही उलटी ठेवलेली आहे आणि त्याला आपल्याला शिलाई मारायची आहे। तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मीना फॅशन वर्ल्डवर नक्की विजिट करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। तर हे बघा आपली ही शिलाई झालेली आहे आणि याला मी दाब शिलाई देत आहे, म्हणजे टॉप टिच देणार आहे मी अशा पद्धतीने, म्हणजे त्याचं फिनिशिंग खूप सुंदर दिसतं। तर हे बघा अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने शिलाई दिलेली आहे आणि आपल्याला रनर टाकून घ्यायचं आहे। तर रनर टाकायच्या आधी जी आपल्याकडे वेस्ट आहे ना लेस, तुम्ही कोणत्याही प्रकारची लेस लावू शकता। तिथे मी माझ्याकडे काही ड्रेसची लेस होती, ती लेस मी याला जोडणार आहे। तर तुमच्याकडे साडींची लेस, जुन्या पुराण्या लेस, एक कोणत्याही प्रकारच्या लेस केलेली असेल तर त्याचा वापर करून तुम्ही खूप छान सेट बनवू शकता। All I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, have to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in a better day. Kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young one, yeah that's all great, but I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait no, it's living with no shame. Wait no, it's sleeping in on Sundays. I guess it's different for each of us and that's okay. Well I just wanna be happy, how to get there? Glad that you asked me. I think it's different for everyone. Some of us need work, others need fun. Some of us need purpose to overcome, but try to do what you love when it's said and done. 'Cause there's so many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in a better day. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. तर हे बघा हा बॉक्स आपला कट झाला तसेच त्याप्रमाणे चारही कोण आपल्याला कट करून घ्यायचे आहे। आपण बघू शकता की चारही कोण कट केलेले आहे अशा पद्धतीने। तर आपलं कट झालेले कोण जे आहे त्याची जी वरची बाजू आहे त्याचे जे उरलेलं कापड आहे ते वेस्ट कापड ते कट करून घ्यायचं आहे आणि कट केल्यानंतर आपल्याला हे सरळ ठेवून इथे शिलाई मारायची आहे। दोन्ही साईडने शिलाई मारल्यानंतर तर हे बघा मी दोन्ही साईडने शिलाई मारून घेत आहे आणि इथे बी साईडने शिलाई मारून घेत आहे आणि वेस्ट जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे। तर हे बघा आपले हे शिलाई झालेलं आहे आणि जे कोण केले होते ना जे आपण कट केले होते त्यांना असंच ठेवून घ्यायचं। जे चारी कॉर्नर आहे ना ते कॉर्नरला आपल्याला डबल शिलाई मारायची आहे
हे बघा मी अशा पद्धतीने याला चारही कॉर्नरला व्यवस्थित असं एक दोघांना जॉईन करून त्याची चारही कॉर्नर शिलाई करत आहे। तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे आणि कॉर्नर जॉईन झाल्यानंतर म्हणजे डबल शिलाई केल्यानंतर तुम्ही त्याला पाइपिंग भी करू शकता। तर अशा पद्धतीने आपला हे जो सुंदर हे ऑर्डिनरी सेट तयार झालेला आहे। तर त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर सामान तुम्ही ठेवू शकता। तर हे बघा मी चारही बाजूनी अशी ही शिलाई केलेली आहे। तर हे बघा मी ओपन करून दाखवते तुम्हाला। तर हे बघा आपण जी वेस्ट लेस होती त्याच्यापासून एक साध्या सिंपलच्या कपड्याला किती छान म्हणजे दिसत आहे, म्हणजे ब्युटिफुल एक लुक आलेला आहे। तर हे बघा तुम्ही याच्यामध्ये भरपूर सामान ठेवू शकतात, वेगवेगळे तुमच्याकडे जे सामान असेल, रुमाल असेल, सॉक्स, मेकअपचं सामान, या बांगड्या तुमच्या, तर तुम्ही लागेल ते याच्यामध्ये ठेवू शकतात। आणि वेस्ट जे कपडे आहे, घरामध्ये पडलेले जे कपडे आहे त्याच्यापासून आपण हे अतिशय सुंदरचं असं छोटंसं सिंपलचं पाउच तयार केलेलं आहे। तर हे बघा मी याच्यामध्ये मेकअपचं जे सामान आहे माझंवालं ते मी ठेवणार आहे, बांगड्या बिंगड्या। तर तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर सामान ठेवू शकतात। तर मी बांगड्या ठेवलेलं आहे, सेंट ठेवलेलं आहे, थोडं फाउंडेशन, ते मेकअपचं सामान, अशा पद्धतीने याचा वापर तुम्ही करू शकता। तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी मीना फॅशन वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका।